श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। शिवलीलामृत सहावा अध्याय। सहावा अध्यायामध्ये सोमवार व्रताची सिमंतिनीची कथा सांगितली आहे। या अध्यायाचं पठन श्रवण प्रत्येक स्त्रीनं अवश्य करावं। असं केल्यानं सौभाग्यवृद्धी होईल, सौभाग्य टिकेल, आपल्या मुलांचं आयुष्य वाढेल, कौटुंबिक आपत्ती संकटांपासून रक्षण होईल। श्री गणेशाय नमः। जय जय मदनांतक मनमोहना, मद मत्सर कानन दहना, हे भवभय पाश निकुंत्रणा, भवानी रंजना भयहारका, हिमाद्री जामाता गंगाधरा, सिंदूर वदन जनका कर्पूर गौरा, पद्मनाभ मनरंजना त्रिपुरहरा, त्रिदोष शमना त्रिभुवनेशा, नीलग्रीवा सुहास्य वदना, नंदी वहना अंधकमर्दना, गजांतका दक्ष ऋतुदलना, दानव दमना दयानिधे, अमित भक्त प्रियकरा, ताटिकांतक पूज्य त्रितापहरा, तुझे गुण वर्णाया दशशतवक्रा, शक्ती नवेची सर्वता, नित्यशांत निर्विकल्प निरंजना, आशापाश रहित विरक्तपूर्णा, निजभक्त पाश विमोचना, जन्म मरणांक मोचक जो, जे विषय कामनायुक्त, तुझ स्वामी अनन्य भजत, त्यासी पूर्वसी विषय पदार्थ, जे जे इच्छित सर्व ही, स कामासी कामना पुरोण, तू निज ध्यानी लावसी मन, तेच परम विरक्त होऊन, पद निर्वाण पावती, सोमवार शिवरात्री प्रदोष, आचरता तरले असंख्य श्री पुरुष, एची विषयी कथा निर्दोष, सुत सांगे शौनकांदिका, आर्यावर्त देश पवित्र, तेथेची चित्रवर्मा नाम रूपवर, जैसे पूर्वी नल हरिश्चंद्र, तैसा पुण्यशील प्रतापी, जैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ, तैसा गोविप्रपालक नृपाळ, दुष्ट दुर्जन शत्रुखल, त्यासी काळदंडावया, प्रयत्नाविषयी जैसा भगीरथ, बळासी उपमिजे वायुसुत, समरभूमीस भार्गव अजित, विरोचनात्मच दानाविषयी शिव आणि श्रीधर, यांच्या भक्तीस तत्पर, त्यास झाले बहुत पुत्र, पित्यातुल्य प्रतापी, बहुत नवसकरिता पंचवदना, एक कन्या झाली शुभानना, सुलोचना नैषद अंगना, उपमेसे तिचान पुरती, तारकारिज नकशत्रुप्रिया, रुत्रारी शत्रुजनकजाया, उपमा देता द्विजराजभार्या, बहुत वाटती हळुवट, ते अपर प्रतिमा भार्गवीची, उपमा साजे हैमवतीची, की द्रुहिण जाया पुत्री मित्राची, उपमा साच द्यावीती ते, कलंकरहित रोहिणी धव, तैसा मुखशशी अभिनव, त्रैलोक्य सौंदर्य गाळुनी सर्व, ओतिली वाटे कमलोद्भवे, तिचा जन्मकाळी द्विज सर्व, जातक वर्णिती अभिनव, चित्रवर्मा रायासी अपूर्व, सुख वाटले बहुतची, एक द्विज बोले सत्यवाणी, ही होईल पृथ्वीची स्वामिनी, 10,000 वर्ष कामिनी, राज्य करील अवनीचे, ऐकता तोषलाराव बहुत, द्विजांस धन वस्त्रे अलंकार देत, जेणे जे मागितले ते पूर्वीत, नाही नेदी न म्हणेची, तिचे नाम सिमंतिनी, सीमा स्वरूपाची झाली तेथुनी, लावण्य गंगा चातुर्य खाणी, शारदे ऐसी जाणी जे, राव संतोषे कोंदला बहुत, तो अमृतात विषबिंदू पडत, तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलला, 14 वर्षी सिमंतिनीसी, वैधव्येईल निश्चयसी, ऐसे ऐकता राव मानसी, उद्विग्न बहुत झाला, वाटे वज्र पडिले अंगावरी, की सौदामिनी कोसळली शिरी, किंवा काळीजी घातली सुरी, तैसे झाले रायासी, पुढती बोले तो ब्राह्मण, राया शिवदे करुण, होईल सौभाग्यवर्धन, सत्य सत्य त्रिवाचा, विप्रसदनास गेले सवेग, रायासी लागला चिंता रोग, तवती शुभांगी उद्वेग, रहित उपवर जाहली, सकळ कळा प्रवीण, चातुर्य खाणीचे दिव्य रत्न, तिचे ऐकता सुस्वर गायन, धरिती मौन कोकिळा, अंगीचा सुहास पाहून, कस्तुरी मृग घेती राण, पित्यास आवडे प्राणाहून, पाहता नयनंदाती, वदन पाहुनी रतिपती लज्जित, कटी देखोनी हरि वदन दाखवित, गमन देखोनी लपत, मराळ मानस सरोवरी, क्षण एक चाले गजपती, क्षण एक चाले गजगती, देखोनी शंकला करिपती, कुरळ केश देखोनी भ्रमरपंक्ती, रुंजी घालिती सुवासा, कमळ मृग खमिन खंजन, लज्जित देखोनी जिचे नयन, वेणीची आकृती पाहून, भुजंग विवरी दडाले, या वृक्षा उर्णित्या वृक्षी देख, शुक पळती पाहता नासिक, बिंब फळे अतिसुरेख, लज्जित अदर देखता, पक्क डाळिंब बीज सुरंग बहुत, त्यास लाजविती तिचे दंत, कुछ देखुनी कमंडलू शंकित, स्वरूप अद्भुत वर्णुकिती, तनुचा सुवास अत्यंत, जाय दशयोजन पर्यंत, सूर्यप्रभासम कांती भासत, शशी सम मनोरमा, झाली असता उपवर, तिच्या पद्मिणी सख्या सुंदर, किन्नर कन्या मनोहर, गायन करती तिजपाशी, त्यांच्या मुखे करुणी, वार्ता एके सिमंतनी,
चतुर्दश वर्षी आपणा लागुनी वैधव्य कथिले ऋषीने परमसंताप पावली ते समयी याज्ञवल्क्याची श्री मैत्रेयी तिचे पाय धरुणी लवलाही पुसे सदगद होऊनिया सौभाग्यवर्धन व्रत माये कोणते सांगत्वरित कोणते पूजू दैवत कोणत्या गुरुशी शरण जाऊ सांगितला सकळ वृत्तांत चवदावे वर्षी वैधव्य यथार्थ मग मैत्रेयी बोलत धरी व्रत सोमवार सांगे शिवमंत्र पंचाक्षरी तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी निशी झालिया पूजावा त्रिपुरारी षोडशोपचारे सप्रेम म्हणे तुझ दुःख झाले जरी प्राप्त तरी न सोडी हे व्रत ब्राह्मण भोजन दाम्पत्य बहुत पूजी माये अत्यादरे पडिले दुःखाचे पर्वत तरी टाकू नको हे व्रत उबगन धरी मनात बोल न ठेवी व्रताते त्यावरी नैषद राज नळ जाण त्याचा पुत्र इंद्रसेन त्याचा तनय चित्रांगद सुजाण केवळ मदन दुसरा चतुष्षष्टी कळायुक्त जैसा पितामह नळ विख्यात सर्व लक्षणी दिसे मंडित चित्रागंध तैसाची कुंभिणी शोधिली समग्र परी त्याहुनी नाही सुंदर तो तीस योजिलावर राशी नक्षत्र पाहुनी इकडे सिमंतनी आचरे व्रत सांगितल्याहुनी विशेष करीत आठ दिवसा अकराशत दंपत्ये पूजित वस्त्रालंकारे आणि कही ब्राह्मण भोजन आल्या अतिता देत अन्न सांग करी शिवपूजन जागरण सोमवार निशी पंचसूत्री शिवलिंग मणिमय शिवसदन सुरंग कोण एक न्यून प्रसंग न घडे सिमंतिनी पासुनी शिवास अभिषेकता पाप संहार शिवपूजने साम्राज्य अपार गंधाक्षता माला परिकर सौभाग्यवर्धन त्याकरिता शिवा पुढे धूप जाळिता बहुवस तेणे आंग होय सुवास दीपचालविता वंश वर्धमायन होय पै आणि कही दीपाचा गुण कांती विशेष आयुष्यवर्धन नैवेद्य भाग्यपूर्ण वर्धमान लक्ष्मी होय तांबूलदाने यथार्थ सिद्धचारी पुरुषार्थ नमस्कारे आरोग्य होत प्रदक्षिणा भ्रमनासे जपे साधे महासिद्धी होम होणे होय कृषवृद्धी कीर्तन करिता कृपानिधी सांब ठाके पुढे उभा धाने होय महाज्ञान श्रवणे अतिव्याधी हरण नृत्य करिता जन्ममरण धुर्जटी दूर करीतसे तंत वितंत घन सुस्वर शिव प्रत्यर्थ करिता वाद्य समग्र तेणे कंठ सुरस कीर्ती अपार रत्नदाने नेत्र दिव्य होती एवं सर्व अलंकार वाहता सर्वाठाई जयलाभ तत्वता ब्राह्मण भोजन करिता वनिले सर्व प्राप्त होय मैत्रियीने पूर्वी व्रत सिमंतनी सी सांगितले समस्त त्याहुनी ते विशेष आचरत शिव पूजत आदरे त्यावरी नैषदचा पौत्र चित्रांगंदनामे गुणगंभीर त्यासी आनोनिया सादर सिमंतिनी दीधली चारी दिवसपर्यंत सोळा झाला अद्भुत तो वर्णिता ग्रंथ यथार्थ पसरेल समुद्रा ऐसा सहस्र अंबुदे धन जाणा राये दिदली वरदक्षिणा वस्त्रे अलंकार नवरत्ना गणना कोणा न करवे अश्वशाळा गजशाळा रत्नखचित याने विशाळा चित्रशाळा नृत्यशाळा आंदण दिदले जामाता चारी दिवसपर्यंत चारी वर्ण केले तृप्त विपरा दक्षिणा दिदली अपरिमित नेता द्विज कंटाळती आश्रमाधन नेता ब्राह्मण वाटेस टाकी तिन नेवे म्हणून याचका मुखी हेच वचन पुरे पुरे किती न्यावे रायाचा औदार्य कृशान दारिद्र दान टाकिले जाळून दुराशा दुष्कंट कवन दग्ध झाले मुळीहुनी धनमेद वर्षता अपार दारिद्र धुरोळा बसला समग्र याचक तृप्ती तृणांकुर टवटवीत विरुडले असो नैषद पुरींचे जन पाहती सिमंतनीचे वदन इंदुकळा षोडश चरुण द्विज ओतिले बत्तीस कलंक काढू नि निशेष द्विज संधी भरल्या राजस मुखींचे निगता श्वाचोश्वास सुगंधराज तोची वाटी जलजमुखी जलजकंठ जलजमाला तेज वरिष्ठ जलजनिंब पत्रे करुण्या एकवट ओवाळणे टाकती शशीमुखा असो साडे झाली पूर्ण नैषद देशा गेला इंद्रसेन सकळ वराडी अनुदिन सौंदर्य वर्णिती सिमंतिनीचे विजयादशमी दीपावली लक्षुण जामात राही विलामाने करुण किती एक दिवस घेतला ठेवून चित्रवर्मा राजेंद्रे जैसा श्रीरंग आणि इंदिरा तैसा जोडा दिसे साजिरा नाना उपचार वधूवरा समयोचित करी बहू कोणे एके दिवशी चित्रांगद सवे घेऊन सेवकरुंद धुरंधर सेना अगाध जात मृगे लागुणी वनी खेळता श्रमला फार घर्म आला तप्त शरीर जाणवणी नौका सुंदर यमुना डोही घातली त्यात मुख्य सेवक घेऊन बैसला चित्रांगत गुणनिधान आवले आवलोकिती चहूकडून कौतुक भाषण करिता ती कृतांत भगिनीचे उदक कृष्ण वर्ण भयानक त्या उदकाचा अंत सम्यक कधी कोणी न घेतला तो प्रभंजन सुटला अद्भुत नौका तेथे दळमळीत आवले आक्रोशे बोलत
नौका बुडाली म्हणून या भयभीत झाले समस्त। नौका बुडाली अकस्मात, एकची वर्तला अकांत, नाही अंत महाशब्दा, तीरी सेना होती अपार, तिच्या दुःखासी नाही पार, चित्रांगदाचे पाठी राखे वीर, आकांत करीती एकसरे, सेवक धावती हाक फोडीत, चित्रवर्म्यासी जाणवती मात, राव वक्षस्थळ बडवीत, चरणी धावत यमुना तिरी, शिबिके माझी वैसणी, माते समवेत सिमंतिनी, धावत आली ते चिक्षणी, पडती धरणी सर्वही, दुखार नवी पडली एकसरी, येथे कोणासी कोण सावरी, सिमंतनी पडली अवणीवरी, पिता सावरी तेसी, माता धावनी उठा उठी, कन्येच्या गळा घाली मिठी, शोक करी तेने सृष्टी, आकांत एकची वर्तला, सिमंतनीचा शोक ऐकुनी, डळमळू लागली कुंभिनी, मेदिनी वसनाचे पाणी तप्त झाले एकसरे, पशु पक्षी वनचरे समस्त, वृक्षगुल्म लता पर्वत, त्यासही शोक अत्यंत, सिमंतिनी सिपाहता, शोके मूर्छना येऊनी, निचेष्टित पडली सिमंतिनी, तो इंद्रसेना सहित गृहिणी, आली वार्ता ऐकोनिया, अवगी झाली एकत्र, दुखारण वाचान लागे पार, स्नुषेते देखिनी श्वशुर, शोकाग्नीने कवाळीला, चित्रांगदाची माता पडली क्षिती, तिचे नाम लावण्यवती, सकळ स्त्रिया सावरती, नाही मीती शोकासी, मृत्तिका घेऊन हस्तकी, लावण्यवती घाली मुखी, म्हणे गहन पूर्व कर्म की, शोक झाला यथार्थ, माझा एकुलता एक बाळ, चित्रांगत परमस्नेहाळ, पूर्व पापाचे हे फळ, कालिंदी काळ झाली आम्हा, माझी अंधाची लाठी पाही, कोणे बुडवली यमुनाडोही, मज अनाथाची गठी पाही, कोणे सोडली निर्दये, माझा दावा गे राजहंस, कोणे नेले गे माझे पाडस, माझा चित्रांगत डोळस, कोणे चोरून नेला गे, म्हणे म्या पूर्वी काय केले, प्रदुष्व्रत मधीच टाकिले, की शिवरात्रीचं अन्न घेतले, की व्रत मोडिले सोमवार, की रमाधव उमाधव यात केला भेदभाव, की हरिकीर्तन गौरव कथारंग उच्छेदिला, की पंक्तिभेद केला निश्चेष, की संत महंता लावला दोष, की परधनाचा अभिलाष केला पूर्वी म्या वाटे, की दान देते म्हणून ब्राह्मणासी चाळविले बहुत दिन, की दाता देता दान केले विघ्न म्यापूर्वी, कोणाच्या मुखींचा घास काढिला, की गुरुद्रहम पूर्वी मज घडला, की पात्री ब्राह्मण बैसला तो बाहेर घातला उठूनी, की कुरंगी पाडसा बिघडवले, की परिव्राजका प्रती निंदिले, तरी ऐसे निधान गेले त्याच दोषास्तव वाटे, असो प्रधान वर्गी सावरुणी, सह परिवारे चित्रवर्मा सिमंतिनी, स्वनगरासी नेऊनी, निज सदने राहवली, इंद्रसेन लावण्यवती, शोकसंतप्त नगर आजाती, तव दायाद येऊनी पापमती, राज्य सर्व घेतले मग इंद्रसेन लावण्यवती, देशांतरा पळून जाती, तेथून ही शत्रू धरुणी आणती, बंदी घालती दृढ तेव्हा, इकडे सिमंतिनी व्रत, न सोडी अत्याधरे करीत, एकादश शत दंपत्य पूजी संयुक्त विधीने, सर्वही भोग वर्जुनी जाण, यामिणी दिनी नित्य करी शिवस्मरण, तीन वर्षी झाली पूर्ण, या वरी वर्तमान ऐका पुढे, इकडे चित्रांगत यमुनेत बुडाला, नागकन्यांनी पाताळी नेला, नागभूनींची पाहता लीला, तटस्थ झाला राजपुत्र, दिव्य नारी देखिल्या नागिनी, पद्मिनी हस्तिनी चित्रिनी, शंखिनी अतिचतुर भामिनी, सुवास अंगी जाचिया, ज्याच्या पद नखी निरंतर, गुंजारव करती भ्रमर, ज्याचा देखता वदनचंद्र, तपस्वी चकोर वेधले, नवरत्नांचे खडे पसरले तेथे चहूकडे, स्वर्ग सुखाहुनी आवडे, पाताळ भुवन पाहता, तक्षक नागराज प्रसिद्ध, त्यापुढे उभा केला चित्रांगद, साष्टांग नमित सद्गद, होऊन स्तुती करीत असे निर्भय तेथे राजसूत, तक्षक वर्तमान पुसत, जे ते वर्तले समस्त केले श्रुत चित्रांगदे, मागुती नागराज झाला बोलता, तुम्ही कोणत्या देवतासी बजता, यावरी शिव महिमा तत्वता, झाला वर्णिता चित्रांगद, प्रकृती पुरुष दोघे जणे, निर्मिली इच्छा मात्रे जेणे, अनंत ब्रह्मांड प्रीतीने रचिली हेळा मात्रे, इच्छा परतता जाण, अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून, प्रकृती पुरुषात होती लीन, पंचभूते तत्वांसहित, मग दोघे एक प्रीती, आदिपुरुषा माझी सामावती, तो सदाशिव निश्चिती, आम्ही भजतो तया ते, ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण, त्या सत्वांशे करुण विष्णू जयने नर्मिला, रजांशी केले विरंजिस, तमांशी रुद्रतामस, तो शिव पुराण पुरुष, आम्ही भजतो सर्वदा, पाताळ अंतरिक्ष दश दिशा त्रिभुवन, पंचतत्व सरिता मेदिनिवसन, भस्मलोष्ट अष्टधातु व्यापून, उरला तो शिव भजतो आम्ही, अष्टादश वनस्पती सर्व बीजे, आकारा आली सहजे, व्यापिले जेणे कैलासराजे, त्याचे उपासक आम्ही असो, ज्याचे नेत्र सूर्य जाण, रोहिणीवर ज्याचे मन, रमारमण ज्याचे अंतःकरण, बुद्धिद्रुहीन जयाची, अहंकार ज्याचा रुद्र, पाणी जयाचे पुरंदर,
कृतांत दाढा तीव्र विराट पुरुष सर्व हि जो एवं जितुके देवता चक्र ते शिवाचे अवयव समग्र एकादश रुद्र द्वादश मित्र उभे त्यापुढे कर जोडुनी ऐसे ज्याचे गुण अपार मी काय वर्णू मानव पामर ज्याच्या दासांची दास किंकर आम्ही असो कश्यपात्मजा ऐसे वचन ऐकुनी सतेज परम संतोष लादंद शुकराज क्षेमालिंगन देवुनी कदृत्नज नाना कौतुके दाखवितया म्हणे देवास जे दुर्लभ वस्त ते तेथे आहे समस्त तू मज आवडसी बहुत रहावे स्वस्त मज पासी चित्रांगत म्हणे महाराजा शिवकर्णभूषणा सतेजा जननी जनकांसी वेद माझा एवढाच मी पोटितयांच्या 14 वर्षाची सिमंतनी गुणानिधान लावण्य खाणी प्राण देईन ते नितंबिनी बोलता नयरी अश्रू आले माता पित्यांचे चरण खंती वाटते कधी पाहिन माझी माता मजवीन कष्टी जाण नेत्री प्राण उरला असे तरी मज घालवी नेऊन म्हणून धरिले नागेंद्राचे चरण तक्षक होऊनी प्रसन्न देत अपार वस्तून ते म्हणे द्वादश सहस्र नागांचे बळ दिदले तुझं होईल सुफळ तैसाची झाला तत्काळ चित्रांगद वीर तो तू करशील जेव्हा स्मरण तेव्हा तुझं संकटी पावेन मनोवेग वारू आणून चिंतामणी सवे दिदला दुर्लभ रत्ने भूमंडळी देत अमूल्य तेजागळी पर्वताकार मोठ बांधिली शिरी दिदली राक्षसांच्या देत दिव्य वस्त्र अलंकार सवे एक दिदला फणीवर मनोवेगे यमुना तीर क्रमुनी बाहेर निघाला झाले 3 संवत्सर चहूकडे पाहे राजपुत्र तेच समयी सिमंतनी स्नानासी सत्वर कलिंदी तीरा पातली एकाकडे एक पाहती आश्चर्य वाटे ओळख न देती दिव्यरत्न मंडित नृपती चित्रांगत दिसतसे फणी मस्तकीची मुक्ते सतेज विशेष भुजेपर्यंत डोले अवतंस गजमुक्तांच्या माळा राजस गळा शोभती जयाच्या पाचा जडल्या कटी मेखलेवरी तेने हिरवी झाली धरित्री मृगपशु धावती एकसरी नवे तृण वाढले म्हणून या मुक्ता फळे देखोनी तेजाळ धावतची येती मराळ देखोनी अरक्त रत्नांचे ढाळ कीर धावती भक्षाव्या अंगी दिव्य चंदन सुगंध देखोनी धावती मिलिंद दशा दिशा व्यापल्या सुबुद्ध घ्राण देवता तृप्त होती विस्मित झाली सिमंतिनी ब्रह्मचक्री पडली विचारमणी चित्रांगदही तटस्थ होऊनी क्षणाक्षणाने आहाळीत कंठभूषणे रहित मंगळसूत्र हरिद्रा कुमकुम विरहित वक्र अंजन विवर्जित नेत्र राजपुत्र पाहतसे न्याहाळिता तटस्थ स्वरूपासी वाटती रंभा उर्वशीदासी कुचकमंडलू यासी उपमा नाही द्यावया तप्त चामी करवर्ण डोळस चिंताक्रांत अंग झाले कृष की चंद्रकळा राजस ग्रहण काळी झाकोळती मग तिये पासी येऊन पुसे साक्षेपे वर्तमान म्हणे तू आहेस कोणाची कोण मुळापासून सर्व सांग मग आपुल्या जन्मापासून सांगितले चरण संपूर्ण बोलता आसुवे नयन भरून या चालले अश्रुधारा स्रवती खालत्या लावल्या पयोधरलिंगा सगळत्या दंत जियेचे बोलता नक्षत्रा ऐसे लखलखती सिमंतनीच्या सख्या चतुर राजपुत्रा सांगती समाचार 3 वर्षे झाली इचा भ्रतार बुडाला येथे यमुनातिळी इची सासू श्वशुर दोनी शत्रूंनी घातली बंदी खाणी हे शुभांगी लावण्य खाणी ऐसे गती येची कंठ दाटला सद्गतीत चित्रांगत खाली पाहत अरक्त रेखांकित नेत्र वस्रे पुसित वेळोवेळा सिमंतनी सख्यास सांगे खुण कोण कौठील पुसा वर्तमान सख्या पुसती येणे कोठून झाले कोण नाम सांगा तो म्हणे आम्ही सिद्ध पुरुष जातो चिंतील या ठायास क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास गमन आमचे त्रिलोकी कळते भूत भविष्य वर्तमान मग सिमंतनीस हाती धरून कानी सांगे अमृत वचन भ्रतार तुझा जिवंत असे आजी 3 दिवसा भेटवीर लटिके नवे कदापि जाण श्री सदाशिवाची आण असत्य नवे कल्पांती सौभाग्य गंगे चातुर्य विलासिनी तुझे ऐश्वर्य चढेल येथुनी परी ही गोष्टी कोणा लागुनी दिवसत्रय प्रकट होऊ नको ऐसे सांगुनी परमस्नेहे ए चोरदृष्टी मुख पाहे म्हणे वाटते चित्रांगद होय ऐसे काय घडू शके मग 8वी भवानी महेशा करुणाकारा पुराण पुरुषा न कळे लिला अगम्य तुझी हा परपुरुष जरी असता तरी मज का हाती धरिता स्नेह उपजला माझी या चित्ता परम आप्त वाटतसे काय प्राशूनी आला अमृत की काळे गिळूनी उगळिला सत्य हे मदनांतक षडास्य तात तुझे कर्तृत्व न कळे मज जगन निवासा हे करशील सत्य तरी 11 लक्ष पूजिन दाम्पत्य तितुक्याच वाती यथार्थ बिल बदळे अर्पिण यावरी बोले राजपुत्र सुकुमारे सदनासी जाई सत्वर तुझी सासू आणि श्वशुर त्यासी सांगू जातो आता तुमचा पुत्र येतो म्हणून शुभ समाचार त्यास सांगेन एरी करुणी हास्यवदन निज सदनाप्रती गेली सख्या बोलती आण वाहून
तुझा अवतार होय पूर्ण, ऐसा पुरुष आहे कोण जो तुझा हात धरू शके, तुझी वचने ऐकून त्याच्या नेत्री आले जीवन, सिमंतिनी म्हणे वर्तमान फोडू नका गे उग्या रहा, सिमंतिनीच्या मुख कमळी सौभाग्य कळा दिसू लागली, सुखासना रूढ सदना गेली कोठे काही न बोले, मनोवेगेच्या वारूवरी त्वरित आरूढला सिमंतिनी कांत, निज नगराबाहेर उपवनात जाऊन या उतरला, नागे मनुष्य वेश धरून शत्रुस सांगे वर्तमान, द्वादशहस्र नागांचे बळ घेऊन चित्रांगद आला असे, तुम्ही कैसे वाचाल सत्य, तव ते समस्त झाले भयभीत, एरू म्हणे इंद्रसेन लावण्यवती यथार्थ, सिंहासनी स्थापावेगी मग नाग जाऊन माता पित्यांशी सांगे वर्तमान, त्यासी आनंद झाला पूर्ण त्रिभुवनाथ न समाये, तो शत्रु होऊन शरणागत उभे अंदासी सिंहासनी स्थापित, दयादकर जोडूनी समस्त म्हणती आम्हा रक्षावे सर्वस्वे, मग सर्व दळभार सिद्ध करून भेटीस निघाला इंद्रसेन, वादनाद्य संपूर्ण भूमंडळ अडळमळी, माता पिता देखून सप्रेम धावे चित्रांगद सुजान, धरुणी पित्यांचे चरण क्षेमलिंग निमिसळला, मग लावण्यवती धावत चित्रांगदाच्या गळा मिठी घालत, जैसा कौसल्येसी रघुनाथ चतुर्दश वर्षानंतरे, हरपले रत्न सापडले की जन्मांदासी नेत्र आले, की प्राण जाता पडले मुखा माझी अमृत, कारभार घेऊनी अमुप धावती देशोदेशींचे भूप, पौरजनांचे भार समीप एऊनिया भेटती हनुमंते आणि लागिरी द्रोण, जेवी उठवला उर्मिला रमण आनंदमय झाले त्रिभुवन, तैसेची पूर्णपय झाले मात पित्या समवेत, चित्रांगद चालिला मिरवित नैषदपूर समस्त शृंगारिले ते धवा, चित्रवर्म्यासी सांगा वया समाचार, धावताती सेवक भार महाद्वारी येता साचार, मात फुटली चहूकडे हेर जाऊ निराया संबंधित, उठाजी तुमचे आले जामात राव गजबजिला धावत, नयनी लोटत आनंदाश्रू कंठ झाला सद्गतीत, रोमांच अंगी उभे टाकत समाचार आणिला त्यासी अलंगित, धनवस्रे देत सीमे हुनी अपार भरुणे रथ शर्करा नगरात वाटीत, मंगळ तुरे अद्भुत वाजू लागली एकसरे, धावले अपार भूसुर राये कोश दाविले समग्र, आवडे तेतुके धन न्यावे सत्वर सुखासी पार नाही माझ्या, जय जय शिव उमानाथ म्हणून राव उडत नाचत, उपायने घेऊन धावत प्रजाजन नगरीचे, सिमंतिनीसी बोलावून दिव्य अलंकार लवून, जय जयकार करुण मंगळसूत्र बांधिले दिव्य कुंकुम नेत्री अंजन, हरिद्रा सुमन हार चंदन सौभाग्य लेव विती जाण, त्रयोदश गुणी विडे देती एक शृंगार सावरती, एक पीक मात्र पुढे करती नगरींच्या नारी धावती, सिमंतिनीसी पहावया माता धावली सद्गतीत, सिमंतिनीसी हृदय धरीत माये तुझा सौभाग्य सिंधू वर्धत, असंभाव्य उसंबळला ऐश्वर्य द्रुम गेला तुटून पुढती विरुडला भेदित गगन, तुझी सौभाग्य गंगा भरून अक्षय चालली उतरेना, धन्य धन्य सोमवार व्रत अकरा लक्ष पुजली दाम्पत्य, जितवन करा वयास जामात बोलावू धाडिले त्वरेने, माता पित्यांसमवेत चित्रांगत नगर आयेत, चित्रवर्मा रूपती त्वरित सामोरा येत तयासी, जामाताच्या कंठी धावुनी श्वशुरे घातली मिठी, ब्रह्मानंदे भरली सृष्टी पुष्पवृष्टी करती देव, नगरा माझी आणिली मिरवत पुन विवाह केला अद्भुत, मग एकांती चित्रांगत रूपनाथ बोलावित सिमंतिनीसी, पाताळींचे अलंकार अद्भुत सिमंतनी लागी लेववीत, नवरत्न प्रभा फाकली अमित पाहता तटस्थ नारी नर, पाताळींचा सुगंध राज निगुती आत्महस्ते लेववी सिमंतिनी प्रती, नाना वस्तू अपर्वक्षिती शशुरा लागी दीधल्या सासू शशुरांच्या चरणी, मस्तक ठेवी सिमंतनी माये तुझा सौभाग्य ददी उचंबळुनी, भरला असो बहुकाळ पुत्र सिमंतनी सहित इंद्रसेन नैषदपुरा जात, अवणीचे राजे मेळुनी समस्त छत्र देत चित्रांगदा, समस्त राज्यभार समोर पूर्ण तपासी गेला इंद्रसेन, तेथे करुणया शिवार्चन शिवपदासी पावला, आठ पुत्र पिथया समान सिमंतनीसी झाले जाण, दहा सहस्र वर्षे निर्विघ्न राज्य केले नैषदपुरी, जैसा पितामाह नळराज परम पुण्यश्लोक तेजपुंज, तैसाजी चित्रांगत भूभुज न्याय नीती वर्ततसे, शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत सिमंतनी चढते करीत, तिची ख्याती अद्भुत सुत सांगे शौनकांतिका, हे सिमंतनी अख्यान सुरस ऐकता सौभाग्यवर्धन श्रियांस, अंतरला भ्रतार बहुत दिवस तो भेटेल परतोनी, विग तद्वा ऐकती त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती, शिवचरणी धरावी प्रीती सोमवार व्रत न सोडावे, ऐसे ऐकता अख्यान अंतरला पुत्र भेटेले मागुतुन, आयुरारोग्य ऐश्वर्य पूर्ण होय ज्ञान विद्याबहु।
गंडांतरे मृत्यु निरसो निजाय गतधन प्राप्त शत्रु पराजय श्रवणे पठने सर्व कार्य पावे सिद्धि एनेची सिमंतनी अख्यान प्रयाग पूर्ण भक्तिमागमासी करिता स्नान त्रिविध दोष जाती जळून शिवप्रद प्राप्त शेवटी सिमंतनी अख्यान सुधारस प्राशन करती सज्जन त्रिदश निंदक असुर तामस अहंकार मध्य सेवती अपर्णा हृदयारविंद मिलिंद श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद अभंग अक्षय अभेद न चळे न ढळे कदाही श्री शिव लीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड षष्ठध्याया गोरहा श्री सांब सदा शिवार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ।